तर या ठिकाणी तुम्ही चकली पाहू शकता, मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे। कुठलीही भाजणी न करता आपण आज ही तांदळाच्या पिठाची मस्त अशी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली तयार करणार आहोत। बऱ्याच जणांना भाजणी करायला वेळ नसतो किंवा भाजणीच्या चकल्या बऱ्याच जणांना जमत नाही, तर त्यांनी ही चकली नक्की ह्या दिवाळीला ट्राय करून पहा। अतिशय मस्त अशी ही चकली तयार होते, अजिबात बिघडत नाही। पहिल्यांदा जरी तुम्ही ट्राय केली तरीही 100% चकली मस्त अशी कुरकुरीत आणि नळीदार तयार होणार आहे। चला तर मग वेळ न घालवता कशी बनवायची ही चकली ते पाहूया। रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे। तर त्यासाठी रेसिपीला सुद्धा एक लाईक जरूर करा। रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर या ठिकाणी आपण आता चकली बनवायला सुरुवात करूया। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, घरातली एक वाटी किंवा तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर त्याने 1 कप किंवा 1 वाटीभर भाजक्या डाळ्या, ज्या चिवड्यामध्ये वापरतो ना त्याच डाळ्या आपल्याला घ्यायच्या आहे। त्याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे। आता ही पावडर तर आपली तयार झालेली आहे, परंतु यामध्ये बरेचसा जाडसर कोंडा शिल्लक राहतो, त्यासाठी आपल्याला ही पावडर छान अशी चाळणीने चाळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून जो कोंडा आहे तो वरती राहील आणि उरलेला जो कोंडा आहे हा तुम्ही एखाद्या झाडाला खत म्हणून वापरू शकता किंवा जर तुम्हाला फेकून द्यायचा असेल तर फेकून देऊ शकता। तर मस्त असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। जर तुम्हाला इथे भाजक्या डाळ्या वापरायच्या नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे बेसन पीठसुद्धा वापरू शकता किंवा चण्याची डाळ भाजून त्याचं पीठ तयार करूनसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता। परंतु ह्या भाजक्या डाळ्यांमुळे आपली जी चकली आहे ना, कडक न होता अगदी खुसखुशीत तयार होते, त्यासाठी आपल्याला यामध्ये भाजक्या डाळ्या वापरायच्या आहे। आता सेम वाटीने आपल्याला 3 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे। तांदळाचं पीठ कसं तयार करायचं तर 1 किलो तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून त्यानंतर पंख्याखाली सुकवून घेतले। पूर्णपणे सुकल्याच्या नंतर गिरणीमधून बारीक पीठ आपल्याला दळून आणायचं। जर तुमच्याकडे पीठ नसेल तर तुम्ही जे भाकरीसाठीचं जे पीठ वापरतात ते सुद्धा घेतलं तरीही चालेल। कुठल्याही तांदळाचं पीठ या ठिकाणी ह्या चकलीसाठी तुम्ही वापरू शकता। चकल्या अगदी परफेक्ट आणि मस्त अशा तयार होतात। तर सर्व जे पीठ आहे मी छान असं चाळून घेतलेलं आहे। आता यातच आपल्याला काही घरातले बेसिक साहित्य टाकायचे आहे। तर त्यात मी 1 चमचाभर ओवा टाकला, सोबतच आपल्याला यामध्ये 4 ते 5 चमचे पांढरे तीळ टाकायचे आहे, अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे। त्यानंतर 1 चमचाभर आपल्याला भाजलेले धने जिऱ्याची पावडर यामध्ये मी घालत आहे। 1 चमचाभर आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे, घरातलंच लाल तिखट या ठिकाणी मी वापरत आहे। पाव चमचा हळद घालायची आहे आणि लगेचच चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेऊया। तर यामध्ये तुम्हाला कसुरी मेथी घालायची असेल तर ती सुद्धा घालू शकता, त्यानेही चकल्या अगदी मस्त लागतात। आता यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे। तर मोहन किती घालायचं, ज्या चमच्याने आपण सर्व मसाले घेतलेले आहेत त्याच चमच्याने आपल्याला बरोबर 4 चमचे मोहन घालायचं आहे, म्हणजे जितके पीठ असेल तेवढे चमचे आपल्याला यामध्ये मोहन घालायचं असतं। तर आपण 4 वाट्या म्हणजे 3 वाट्या तांदळाचं पीठ 1 वाटी भाजक्या डाळ्या असं हे प्रमाण घेतलेलं होतं, त्यासाठी आपण बरोबर 4 चमचे मोहन घेतलेलं आहे। कुठलीही चकली बनवत असाल तर त्यासाठी जितक्या वाट्या पीठ असेल तितकंच चमचे आपल्याला इथे तेलाचं मोहन घालायचं, हे अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे। तर आता जे तेलाचं मोहन आहे ते मी ते कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। आता हे मोहन आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचं आहे। यापेक्षा अजिबात जास्त घालायचं नाही, नाहीतर आपल्या चकल्या तेलामध्ये विरघळतील। तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे। आता सर्व पीठ ह्या मोहनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। या ठिकाणी आपण ह्या चकलीच्या मोहनामध्ये तेल वापरलेलं आहे। आता या तेलाऐवजी जर तुम्हाला बटर वापरायचं असेल तर ते सुद्धा अगदी सेम म्हणजे 4 चमचेच वापरायचं आहे। फक्त बटर आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ह्या पिठामध्ये घालायचं आहे, किंवा तूप वापरायचं असेल तर तूपसुद्धा वापरू शकता। आता ह्या पिठामध्ये तेलाचं मोहन छान एकजीव करून घेऊया। अगदी पिठाचा अशा पद्धतीने गोळा तयार झाले, मुटका तयार झाला पाहिजे, तेव्हाच समजायचं आपलं जे मोहन आहे हे अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित लागलेलं आहे। लगेचच आता हे पीठ मळायचं आहे। तर आता हे पीठ मळण्यासाठी पाणी कसं वापरायचं, तर इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे। आता हे पीठ मळत असताना आपल्याला अंदाजानेच पाणी वापरायचं आहे। अंदाजाने पाणी घेत आपल्याला हे पीठ मळायचं आहे। पाणी गरम आहे त्यामुळे थोडं थोडं टाकायचं आणि त्यानंतर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। तर आता थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे। पाणी बरंच गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करा आणि त्यानंतर मग हाताने हे पीठ आपण मळून घेणार आहोत। तर सुरुवातीला मी चमच्याने व्यवस्थित हे पाणी या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे, कारण हात भाजू नये यासाठी। तर आता हे पीठ मिक्स झालेलं आहे। आता यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता आपल्याला लागणार आहे। गरजेप्रमाणे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मीडियम घट्ट हा गोळा मळायचा आहे। अगदी भाकरीला जसं पीठ मळतो अगदी तसंच, अगदी त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळलं तरीही चालेल। तर आता हे थोडंसं थंडही झालेलं आहे, हाताला सोसवते। आता आपण हे पिठाचा मस्त असा गोळा मळून घेऊया। थोडं थोडं पाणी टाकत याचा मध्यम घट्ट हा गोळा आपण तयार करून घेऊया।
पीठ मळत असताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायला लागणार आहे. तर त्या कुठल्या, हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि अगदी जास्त सैलही मळायचं नाही, कारण घट्ट जर झालं, जेव्हा आपण चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ भरतो आणि चकल्या पाडतो तर चकल्यांचे तुकडे पडतात. यासाठी आपल्याला जास्त घट्ट हे पीठ अजिबात ठेवायचं नाही आणि सैल जर ठेवलं तर ह्या चकलीला काटेच पडणार नाही. त्यानंतर हे आपण 10 मिनटं झाकून ठेवूया. 10 मिनटानंतर अगदी थोडासा गोळा घ्यायचा, थोडासा हलकासा कोमट पाण्याचा किंवा साध्या पाण्याचा हात लावायचा आणि हे पीठ पुन्हा एकदा छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही छान मळाल तेवढ्या चकल्या आपल्या मस्त अशा तयार होणार आहेत. अगदी छान हे पीठ मळून घेतलेलं आहे. साध्याच पाण्याचा हात लावायचा आणि पीठ आपल्याला सैल थोडंसं करून घ्यायचं आहे. आता हे पीठ जर जास्त घट्ट झालं तर काय करायचं, थोडं थोडं पाणी लावून हे आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आणायचं आहे आणि त्यानंतर चकलीच्या साच्यामध्ये भरायचं आहे. तर आता चकलीच्या साच्याला सुद्धा आतून मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पीठ ह्या साच्याला आतमध्ये चिकटू नये यासाठी. पिठाचा गोळा भरून घेऊया आणि लगेचच आपल्याला चकल्या बनवायला घ्यायच्या आहे. अगदी साधी आणि सोपी ही चकलीची रेसिपी आहे. कुठलीही जास्त मेहनत नाही, झंझट नाही किंवा भाजणी करायचं सुद्धा टेन्शन नाही. तर ह्या चकल्या मी ह्या प्लेटवरती पाडून घेणार आहे किंवा तुम्ही ताटामध्ये किंवा बटर पेपर असेल, जे काही भांडं असेल त्यामध्ये तुम्ही ह्या चकल्या पाडून घेऊ शकता. प्लेटवरती पाडलं तर आपल्या चकल्या एकदम सगळ्या एकसारख्या येतात. त्यासाठी शक्यतो प्लेटवरती पाडा, म्हणजे सर्व ज्या चकल्या आहे सेम आकाराच्या तयार होतील. 4-5 प्लेट असतील तर एकदाच 4-5 चकल्या पाडून घ्यायच्या आणि लगेचच तळायच्या. अगदी जास्त चकल्यासुद्धा तयार करून ठेवायच्या नाही, थोड्या थोड्या चकल्या पाडायच्या आणि लगेचच तळायला घ्यायच्या. तर चकल्या पहा काय मस्त अशा तयार झालेल्या आहे. काटेही छान पडलेले आहे आणि कुठेही मेन म्हटलं तर आपल्या चकल्या तुटलेल्या नाही, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला आता ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. थोड्याफार प्रमाणात इथे मी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायचं आहे. अजिबात कडकडीत हे तेल आपल्याला ठेवायचं नाही, नाहीतर चकलीचा रंगही बदलतो आणि व्यवस्थित तळली जात नाही. व्यवस्थित तळली गेली नाही की त्या मऊ पडतात. तर ह्या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. तेल या ठिकाणी मीडियम गरम ठेवलेलं आहे आणि गॅससुद्धा आपल्याला अगदीच बारीक न ठेवता मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला ह्या चकल्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहे. सुरुवातीचे बुडबुडे पहा आणि तळल्यानंतर जे बुडबुडे आहे चकलीचे ते तुम्हाला आता पुढे दाखवते. आता थोडेफार प्रमाणात हे बुडबुडे कमी झालेले आहे, थोडीशी कडकसुद्धा जाणवते झाऱ्याला. तर आता पलटी करून घेऊया. पलटवायची अजिबात घाई करायची नाही, थोडीशी बुडबुडे कमी झाले की नंतरच पलटवायची. तर मस्त असे हे बुडबुडे जोपर्यंत कमी होत नाही, पूर्णपणे बंद होत नाही, तोपर्यंत ह्या चकल्या आपल्याला अजिबात तेलाच्या बाहेर काढायच्या नाही. जर आपण थोडेसे बुडबुडे जरी शिल्लक राहिले आणि चकली बाहेर काढून घेतली तर चकली मऊ पडते. तर त्यासाठी ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता चकली आपली तळली गेलेली आहे. चकली तळल्याच्या नंतर आपोआपच तळाशी जाऊन बसते. ही चकली तळल्याची एक खास टिप्ससुद्धा आहे. त्यामुळे जेव्हा चकली तळाशी जाऊन बसेल तेव्हाच आपण ह्या चकल्या तेलाच्या बाहेर काढणार आहोत. तर चकल्या पहा काय मस्त अशा काटेदार आणि खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहे. आता ह्या काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व चकल्या सेम पद्धतीने तळून काढूया. तर मस्त अशा सर्वच चकल्या या ठिकाणी मी तळून घेतलेल्या आहे. अगदी मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहे. कुठलीही भाजणी न करता अगदी 20 ते 25 मिनटात तयार होणाऱ्या ह्या चकल्या आहे. दिवाळीच्या घाई गडबडीमध्ये बऱ्याचदा भाजणी करायला जमत नाही, तर त्यावेळेला अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाच्या ह्या चकल्या तुम्ही नक्कीच करू शकता. खायलाही तितक्याच टेस्टी लागतात. तर ह्या चकल्या पहा काय मस्त अशा काटेदार आणि अजिबात कुठेही तेलकट किंवा तेल पिलेली नाही ही चकली. मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहे. संपेपर्यंत अगदी जशाची तशाच कुरकुरीत राहतात. चकली बनवायची ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे. अगदी तुम्ही केव्हाही मनात येईल तेव्हा ही चकली बनवून खाऊ शकता. फक्त दिवाळीलाच नाही तर एरवीसुद्धा तुम्ही ही चकली बनवून खाऊ शकतात. तर आता ही चकली किती कुरकुरीत झालेली आहे ती मी आता तुम्हाला तोडून दाखवते. त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की ही चकली किती कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तर मस्त ह्या चकल्या तयार होतात. तर त्यामुळे ह्या दिवाळीला नक्की ट्राय करून पहा आणि कशा झाल्या त्यासुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जरूर लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबरसुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.